नमस्कार, शेतकरी कृषी दर्शनमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत। शेतीविषयक दैनंदिन अपडेटसाठी आणि हवामान अंदाजसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। शेतकरी मित्रांनो, आजपासून जोरदार पावसाचा अंदाज। येत्या आठवड्यात राज्यात सर्वात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता। राज्याच्या काही भागांमध्ये शुक्रवारपासून मेघगर्जना आणि विजेच्या कडकडासह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे। पावसाच्या दीर्घकालीन पूर्वानुमानानुसार येत्या आठवड्यात राज्यात सर्वात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे। त्यानंतरच्या आठवड्यात पावसाचे प्रमाण कमी असेल, मात्र अद्याप परतीचा पावसाला सुरुवात झालेली नाही। गुरुवारी मुंबई आणि महानगर परिसरात हलक्या पावसाची शिडकाव झाला। गुरुवारी दिवसभरात मुंबई शहर आणि उपनगरात 5 मिमीपर्यंत, ठाणे आणि परिसरात 5 ते 10 मिमी, नवी मुंबई कल्याण डोंबिवली परिसरात 5 मिमीपर्यंत पावसाची नोंद झाली। पाऊस सक्रिय असल्याने ठिकठिकाणी पाऊस पडत आहेत। बुधवारी आणि गुरुवारी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि गोव्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडला, त्यामुळे काही ठिकाणी नद्यांना पूर आला आहे। 18 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर या आठवड्यात विदर्भ वगळता राज्यात सर्वत्र मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे। कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात पावसाची हजेरी लागू शकते, मात्र उत्तर मध्य महाराष्ट्रातील काही जिल्हे, विदर्भात पावसाचे कमी प्रमाण असेल। त्यानंतरच्या आठवड्यात म्हणजे 25 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या काळात केवळ कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्याजवळ जिल्ह्यामध्ये पाऊस पडेल, इतरत्र पाऊस कमी होईल। पाऊस सक्रिय। हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्याला पावसाला पोषक स्थिती असून येत्या 24 तासात कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बहुतांशी ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे। तर शुक्रवारपासून 19 सप्टेंबरपर्यंत कोकण, मराठवाडा बहुतांशी ठिकाणी, तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस, तर काही ठिकाणी मेघगर्जना आणि विजेच्या कडकडासह पावसाची शक्यता आहे। तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनल शेतकरी कृषी दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत राहतील आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा। जय हिंद, जय महाराष्ट्र।